आहे ती पीठ दळत आहे, ही जी आहे ती उकळात काहीतरी कांडणं कुटत आहे आणि ही भाकरी करत आहे चुलीवरती। आणि ही जी आहे ती गाई म्हशी ह्याला चारायला जात आहे आणि ही शेतात भाकरी घेऊन जात आहे बघा। आणि हा दिवा लावलेला आहे, ही छोटीशी रांगोळी काढलेली आहे। तर अशा प्रकारे ह्या जी गवळणी आहेत ना त्या आपल्याकडे गावाकडे काढतात बघा। त्या मी आज पहिल्यांदा पुण्यात आल्यावर काढलेल्या आहेत। हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय। आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो। तर आजचा जो दिवस आहे तो धनत्रयोदशीचा आहे आणि धनत्रयोदशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। तर धनत्रयोदशीच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती आपल्या गवळणीच्या व्हिडिओने केलेली आहे। तर मी पुण्यात आलं तसं खूप दिवसांनी पहिल्यांदा गाई आणि जे आपण म्हणतो ना गवळणी, गाई म्हशीच्या शेणाच्या असतात ना त्या पहिल्यांदा केल्या होत्या। कारण इथं काही शेण वगैरे भेटत नाहीये, पण भेटलं एखाद्या वेळेस तर म्हटलं चला आपण बनवूया घरात का होईना। आणि दारी आहे थोडीशी जागा तर तिथे ठेवूया। तर बनवलेले आहेत आणि प्रतीक्षानं बाहेर ठेवल्याच्या नंतर रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे। आणि ही जी वेळ आहे ती संध्याकाळची आहे आणि संध्याकाळच्या वेळेची धनत्रयोदशीची पूजा करताना प्रतीक्षानं काय केलेलं आहे, थोड्या वेळ अगोदर ही रांगोळी काढलेली आहे, खूप छान मस्त काढलेली आहे। धनाचा कुंभ वगैरे भरून मस्त अशी छान रांगोळी काढलेली आहे। तसेच दिवा वगैरे लावून घेतलेले आहेत आम्ही सगळे दिवे वगैरे, जे की आपल्या दारामध्ये, खिडकीमध्ये, तसेच देवाऱ्यावरती सगळीकडे दिवे जे आहेत ते लावून घेतलेले आहेत। मुलांनी छान वरची लाइटिंग वगैरे लावून घेतलेले आहे आणि आकाशी दिवा लावलेला आहे। दोन्ही साईडनं जाऊन दारामध्ये ज्या आपल्या फुलांच्या माळा आहेत त्या लावून घेतलेल्या आहेत। आणि तोरण वगैरे तर गाई गोऱ्याची जी बारस आहे, वसू बारस जी आहे त्या दिवशीच लावलेला आहे। तर असं थोडीशी जेवढी पण होईल तेवढी साधी सिंपल जी सजावट आहे ती आपली मुलांनी डेकोरेट केलेली आहे। तर असं आपली दारची दिवाबत्ती झालेली आहे आणि ती संध्याच्या वेळेला प्रदोष काळामध्ये आपल्याला करायची आहे ती घरातली धनत्रयोदशीची पूजा। तर आजच्या धनत्रयोदशीच्या पूजेला आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की गाईच्या शेणानं आपल्याला ती जागा सारून घ्यायची आहे। तिथे एक चौक पुजायचा आहे आणि त्या पुजलेल्या चौकामध्ये आपल्याला छोटीशी पिठाची रांगोळी काढायची आहे। हळद मिक्स करून टाकायची, नाहीतर नुसत्या पिठाची काढली तरीही चालते, पण आजच्या पूजेमध्ये हळद आणि पिठाला थोडंसं महत्त्व म्हणजे चांगलंच एक महत्त्व दिलेलं आहे। जेणेकरून आपण आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये की आपण ज्या गवळणी केलेल्या आहेत, ज्या गाई म्हशी केलेल्या आहेत तिथे सुद्धा पिठाची रांगोळी काढलेली आहे आणि त्याच पद्धतीने इथे सुद्धा काढायची आहे। तर मी इथे गोमूत्रानं पुसून घेतलेलं आहे, शेण वगैरे गाईचं नाही इथं कुठं भेटत, तर त्यासाठी मी इथे गोमूत्र जे आहे त्यानं पुसून घेतलेलं आहे। आणि एक छोटासा इथं अष्टदळ कमळ काढून त्या साईडनं काय केलेलं आहे, एक चौक तयार केलेला आहे आणि त्याला पिठाच्या रांगोळीनं हे केलेला आहे, तो चौक जो आहे तो तयार केलेला आहे। आणि त्यावरती थोडेसे आपल्याला काय करायचे आहेत, तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि हळदी कुंकू सुद्धा टाकायचं आहे। आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे। तर मी इथे चौरंग ठेवलेला आहे, त्यावरती एक लाल कपडा टाकून घ्यायचा आहे आपल्याला पूजेसाठी आणि पूजेचं सर्व साहित्य जवळ घ्यायचं आहे। आणि त्या अगोदर आपल्याला करायचं आहे यमदीपदान, कारण आज यमदीपदान सुद्धा आहे। तर यमाची आज आपण पूजा करतो। ह्या जो यमाचा दिवा आपण तयार केलेला आहे त्यामध्ये हळद मीठ वगैरे आपल्याला घालायचं नाहीये आणि तसंच मी सुद्धा हळद मीठ वगैरे काहीही घातलेलं नाहीये। 2 मुटके तयार केलेले आहेत, एक दिवा तयार केला, त्याला हळद कुंकू अक्षता वाहिल्या, त्याला कुठला तरी मंत्र सुद्धा म्हणायचा असतो, पण तो मंत्र मला काही येत नव्हता, मी काही तो जाणून घेण्याचा पण प्रयत्न जास्त केला नाहीये। पण बस एवढी प्रार्थना करायची आहे आपल्याला की आपल्या घरामध्ये कुठलंही आपत्कालीन संकट येऊ नये आणि सर्वांचं रक्षण कर सूर्यपुत्र
यमाला आपल्याला अशी प्रार्थना करायची आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा बाहेर आपल्याला ठेवायचा आहे। तर मी लावून घेतला आणि बाहेर ठेवलेला आहे। हळद कुंकू अक्षता वाहून त्याची पूजा करून घेतली आणि बाहेर नेऊन ठेवलेला आहे। तरी ह्या पूजेच्या आजच्या धनत्रयोदशीच्या पूजेच्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे। तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतलेला आहे। आपल्याकडे मूर्ती जर आपल्याला नसेल तर आपण सुपारी ठेवून सुद्धा पूजा करू शकता। कुणी कुणी आज कुबेर देवताची सुद्धा पूजा करतात आणि लक्ष्मीची सुद्धा करतात। तर आज लक्ष्मीची आणि आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे। ज्याच्याकडे कुबेर देवताची करतात ते कुबेर देवताची सुद्धा करतात। तर असो मी इथे गणपतीची पूजा करून घेतली आणि एक छोटासा जो कलश आहे तो इथे जे पण आपले कॉइन आहेत ना देवाऱ्यातले तेच मी घेतलेले आहेत आणि इथे आपल्या छोट्याशा आपले जे कलश म्हणतात ना छोटे छोटे आपण धान्याने भरून ठेवतो त्याच्यामध्ये हे कॉइन जे आहेत ते टाकलेले आहेत। आज सकाळपासून बिलकुल तब्येत बरी नाहीये, काल आणि आज पण तसंच सणासुदीच्या दिवशी घरामध्ये आपली तब्येत ज्यावेळेस बरी नसते त्यावेळेस घरामध्ये जिथं तिथं राडा टाकणं सुद्धा बरं दिसत नाहीये। तर त्यासाठी जास्त मी साडी वगैरे जास्त काही नवीन घालण्याचा प्रयत्न नाही केलेला, जे आहे त्याच्यावरतीच मी पूजा वगैरे केलेली आहे। तर इथे बघा एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे। तेलाचा जो दिवा आहे तो लक्ष्मीच्या डाव्या साईडकडून ठेवायचा आहे आणि तुपाचा जो दिवा आहे तो लक्ष्मीच्या उजव्या साईडकडून ठेवायचा आहे। तर आपण पूजेची सुरुवात ही दिव्याने करतो। तर गणपती बाप्पाची अभिषेक वगैरे करून घेतला, दिवा लावून घेतला आणि जांब हा पेरू जो आहे तो प्रसाद म्हणून ठेवलेला आहे आणि इथे दिव्याला सुद्धा हळद कुंकू अक्षता मी वाहून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला तुपाचे कणकीचे सुद्धा 7 दिवे करायचे आहेत। तर इथे दोन्ही दिवे प्रज्वलित केले आणि त्याला हळद कुंकू अक्षता मी लावून घेतलेले आहेत आणि इथे छोट्याशा तांब्याच्या पितळेच्या किंवा आपल्या स्टीलच्या कुठल्याही थाळीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे। तर ते मी घेतलेलं आहे स्वस्तिक काढून आणि स्वस्तिक काढते वेळेस आपल्याला स्वस्तिक हे कुठलेही कट नाही झाले पाहिजे, रेषा त्याच्या कट नाही झाल्या पाहिजे असं काढायचं आहे। तर त्याची काळजी आपण घ्यायची आहे, कारण बऱ्याच वेळेस स्वस्तिक हे जेवढं मांगल्याचं प्रतीक आहे, स्वस्तिक जेवढं शुभ आहे तेवढंच आपण म्हणतो की ते रेषा वगैरे कट केल्यानं तर त्याचे 4-5 भाग पडतात। त्यामुळे स्वस्तिक हे जास्त करून अखंड काढण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे। तर चला मी ते स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे आणि स्वस्तिकचे जे पण म्हणजे आपल्याला 2 शिक्क्याची जी पूजा करायची आहे तर ते 2 शिक्क्याच्या वरती ठेवायचे आहेत। त्याच्यावरती थोडासा जलाचा छिडकारा द्यायचा आहे आणि आपल्याला त्याची हळद कुंकू अक्षता त्याला वाहून घ्यायचे आहेत। ज्या आपल्याला अक्षता व्हायच्या आहेत त्या आपल्याला अक्षता सफेद नाही व्हायच्या, त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, थोड्याशा त्या हळद लावून आपल्याला पिवळ्या करायच्या आहेत। जी आपली हळद आणि कुंकू जे लावण्यासाठी घेतलेलं असतं ना ते थोडं वेगळी असते हळद आणि थोडीशी हळकुंडाची जी हळद आपण काढलेली असते ना ती थोडी वेगळी असते। तर चला अगोदर त्या शिक्क्याची हळद कुंकू अक्षता लावून पाण्याचा शिपका देऊन आपल्याला पूजा करून घ्यायची आणि नंतर पुन्हा त्याला ह्याच्या रवली मौली जी म्हणतो ना आपण त्याच्यामध्ये आपल्याला गुंडाळून घ्यायचा आहे, जो क्लावा म्हणतो आपण त्याच्यामध्ये आपल्याला हे 9 वेळेस मी गुंडाळून घेतलेला आहे। तुम्ही 1, 5, 7, 9, 11 असं किती वेळेस गुंडाळू शकता ह्याला। तर ह्याचं काही मला तेवढं काही माहीत नाही किती ह्याला गुंडाळतात, तरी पण मी ह्याला 9 वेळेस गुंडाळून घेतलेला आहे आणि अगरबत्ती वगैरे लावलेली आहे। तसेच आजच्या पूजेमध्ये आपल्याला कलश सुद्धा महत्त्वाचा असतो, जो आपला डेलीचा असतो तो तर असतो, पण आजच्या अशी कुठलीही पूजा जी आहे ती बिना कलशाची नसते। तर चला इथं कलश सुद्धा मी काय केलेला आहे भरून वगैरे ठेवलेला आहे। त्याला पानं वगैरे आणायची विसरले मी आणि आंब्याचे आणून द्यायला मुलं वेळेवर घरी नव्हते आणि दिवस सुद्धा मावळून गेला होता, त्यासाठी ते पण नाही आणलेले। तर असो इथे आपल्याला शिक्क्यावरती काय करायचं आहे, जी पण आपली पिसलेली हळद आहे ना ती टाकायची आहे, जेणेकरून आपण तर घरी काही आता पिसत नाहीयेत पण थोडीशी वेगळी प्रमाणामध्ये आपल्याला भेटते पिसलेली सुद्धा हळद।
तर ती हळद आपल्याला ह्याच्यावरती 7 वेळेस टाकायची आहे. जे आपण पिवळ्या अक्षता केलेल्या आहेत त्या 7 वेळेस टाकायच्या आहेत. आणि ते एका साईडला काय करायचं आहे, कलश मांडून घ्यायचा आहे. आणि लक्ष्मीची सुद्धा हळद कुंकू अक्षता देऊन आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि 7 कमळगट्टे, 7 जे हळकुंड आहेत ते सुद्धा आपल्याला याच्यावरती वाहून घ्यायचे आहेत. आणि नंतर हळद कुंकू अक्षता तसेच अबीर गुलाल चंदन जे पण सर्व आपल्या ज्या पूजेच्या वस्तू आहेत त्या सर्व आपल्याला इथं काय करायच्या आहेत, वाहून घ्यायच्या आहेत. आणि 5 प्रकारचे आपण जे धान्य भरून ठेवतो ना ते धान्य सुद्धा इथं ठेवायचं आहे. आजच्या पूजेमध्ये धने आणि मूग याला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर बताशे सुद्धा ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आपण एखादी नवीन वस्तू घेतलेली असेल ती सुद्धा ठेवायची आहे. तर ह्या सर्व वस्तूची जी आहे ती आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि सर्व वस्तूची पूजा झाली की आपल्याला काय करायचं आहे, हे 7 दिवे जे आहेत ते मी इथे प्रज्वलित करून घेतलेले आहेत. आणि त्या दिव्यांना आपल्याला काय करायचं आहे, आरती ओवाळून घ्यायची आहे. तरी ते मी आरती वगैरे जी आहे ती करून घेतलेली आहे. आणि इथं आपली अशी धनत्रयोदशीची पूजा आहे ती झालेली आहे. आणि नैवेद्यासाठी मी रोजची आपली जी भाजी पोळी आहे तीच बनवलेली आहे. वरण भात चपाती बनवलेली आहे. आणि त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा आवडता जो नैवेद्य आहे तो खिरीचा केलेला आहे. पण पूजेला बसल्याने थोडा वेळ जास्त ठेवली खीरवरती गॅसवरती, तर त्यामधलं दूध जे आहे ते सर्व आटून गेलेलं आहे. त्यामुळे खीर जी आहे ती कोरडी झालेली आहे. आणि घरच्या ज्या शेवया आहेत त्याचीच खीर मी केलेली होती, नैवेद्यापुरतीच केली होती. कारण दुसरा स्वयंपाक केलेला होता त्यामुळे खीर कमी केली होती नैवेद्यापुरतीच. तर ती एकदम सुकी झालेली होती, म्हणजे कोरडी झालेली होती. तर तो शेवयाच्या भाता टाईपच दिसत आहे. तर असो टेस्टला मात्र छान झालता. तर अशा प्रकारे इथे मी पूजा वगैरे करून घेतली, नैवेद्य दाखवून घेतला. आणि आजची धनत्रयोदशीची जी पूजा आहे ती इथंच आपली संपन्न होते. आणि जे दिवे आहेत ते मी दोन्ही दरवाजामध्ये 2 ठेवलेले आहेत. एक तुळशीपाशी ठेवलेला आहे आणि एक आपल्या कपाटापाशी आणून ठेवलेला आहे. एक घराच्या मध्यभागी दरवाजामध्ये 2 ठेवलेले आहेत. त्याचबरोबर किचनमध्ये एक ठेवलेला आहे. अशा प्रकारे 6 दिवे लावून ठेवलेले आहेत. 5-7 दिवे जे आहेत ते लावून ठेवलेले आहेत. आणि ते प्रतीक्षाने नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर चला पुन्हा एकदा तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.